आयुर्वेदा बेसमध्ये आज आपण बघूयात कांद्याचा सर्दी खोकल्यासाठी उपयुक्त असा वापर। तर आयुर्वेदा बेस चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। चला व्हिडिओला सुरुवात करूयात। सर्दी खोकला सामान्य असला तरी अनेकदा याचा खूप त्रास होतो। अनेक दिवस हा त्रास सहन करावा लागतो। यासाठी आपण एक घरगुती उपाय बघूयात आज, तो म्हणजे कांदा। कांदा हा आपल्या घरात अवेलेबल असतोच आणि त्याचा घरगुती औषधीसाठी खूप महत्त्वाचा वापर करण्यात येतो। तर कांदा हा तिखट, अग्निदीपक, रुचकर असा बहुगुणी आहे। कांद्यात कॅल्शियम, ॲल्युमिनियम आणि व्हिटॅमिन्स ए, बी, सी खूप मोठ्या प्रमाणात असतं आणि कांद्याचे अनेक औषधी गुणधर्म पण आहेत, ते आज आपण बघूयात। पहिले आपण बघूयात कांद्याचं सिरप। कांद्याचं सिरप तयार करण्यासाठी कांद्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि ते मधामध्ये 10 ते 15 तास भिजवून ठेवायचे, म्हणजे याचा सिरप तयार होईल। ते नंतर कांद्याचे तुकडे काढून टाका आणि हे सिरप तुम्ही जेव्हा सर्दी खोकला वगैरे होईल ना, तेव्हा एक एक चमचा घ्या, याने खूप फायदा होईल। दुसरं बघूयात आपण कांद्याची वाफ। कांद्याच्या वाफेने पण खूप फायदा होतो सर्दी आणि खोकल्यासाठी। त्याने काय होतं, कांद्याची वाफ घेतल्याने आपल्या शरीरातील जी रेस्पिरेटरी सिस्टम चालू असते ना, ती चालू होते आणि कफ पातळ होण्यास मदत होते। यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गरम पाण्यात कांद्याचे तुकडे टाकायचे आणि ते चांगलं उकळू द्यायचं आणि जेव्हा त्याची वाफ निघायला लागली ना, तर 2 ते 3 मिनिटं ही वाफ घ्यायची, याने पण खूप फायदा होतो। तिसरं म्हणजे कांद्याचा रस। सर्दी खोकल्यापासून सुटका जर पाहिजे असला तर कांद्याचा रस हा खूप उपयुक्त आहे। कांद्याचा रस काढून घ्यायचा आणि त्यामध्ये लिंबू आणि थोडंसं मध मिक्स करून हा 1-2 चमचे रस तुम्ही घ्यायचा। याने सर्दी खोकल्याला खूप उपयुक्त असा हा घरगुती फॉर्म्युला आहे। लास्टचं बघूया आपण कांद्याचं सूप। कांद्याचे तुकडे करून घ्या, त्यामध्ये काळी मिरी टाका थोडेसे आणि चवीनुसार मीठ टाका आणि हे मिश्रण पाण्यात उकळून थंड होऊ द्या आणि याचं सेवन करा, म्हणजे सर्दी आणि खोकल्यास खूप मोठा फायदा होतो। तर या प्रकारे आपण कांद्याचा घरगुती छानसा आयुर्वेदिक सर्दी आणि खोकल्यासाठी उपयोग करून घेऊ शकतो आणि बरेही होऊ शकतो। तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा। धन्यवाद।